MHTCET 2019 करिता सर्वात महत्त्वाच्या काही सूचना आलेल्या आहे। आता जे विद्यार्थी इयत्ता 12वीमध्ये शिक्षण घेत असतील आणि त्यांच्या रिलेटेड इतर सर्व जे काही घटक असतील त्या सर्वांकरिता ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत। तर ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, ॲग्रिकल्चर असेल, फिशरी आणि डेअरी टेक्नॉलॉजी या मध्ये जर करिअर करायचं असेल तर त्या संदर्भात MHTCET 2019 ही एंट्रन्स एक्झाम द्यावी लागणार आहे। ऑनलाईन एक्झाम होणार आहे आणि त्या संदर्भात तुमच्या ज्या काही सर्व प्रश्न असतील, सर्व क्युरी असतील, मग तो सिलेबस काय असणार आहे, प्रश्न कसे असणार आहे, कॉन्टॅक्ट नंबर काय असणार आहे, एक्झाम कधी होणार आहे, त्याचा हॉल तिकीट कधी भेटणार आहे, त्यानंतर इलिजिबिलिटी काय असणार आहे, पात्रता काय असणार आहे, या संदर्भातील सर्व ज्या काही सूचना असणार आहे, एक्झाम सेंटर कुठं असणार आहे, ज्या ज्या छोट्या छोट्या सर्व गोष्टी असणार आहे त्याची सर्व सविस्तर माहिती इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये दिलेली आहे। मग तुम्हाला इंजिनिअरिंग करायचं असेल तर इंजिनिअरिंगचं इन्फॉर्मेशन ब्राउचर, फार्मसी करायचं असेल मग फार्मसीमध्ये बी फार्म किंवा डी फार्म करायचं असेल तर त्याचं इन्फॉर्मेशन ब्राउचर, ॲग्रिकल्चरमध्ये वेगवेगळे कोर्सेस आता आपण बघणार आहोत, फिशरीचं जर तुम्हाला इन्फॉर्मेशन घ्यायची असेल तर त्याकरिता सर्व इन्फॉर्मेशन ब्राउचर जे आहे ते वेबसाईटवरती अवेलेबल झालेले आहे। ती वेबसाईट आपण बघणार आहोत, ते इन्फॉर्मेशन ब्राउचर तुम्हाला तुमच्याकडे कसे अवेलेबल करून घ्यायचे त्या संदर्भातील सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर त्यातील पहिलं सर्वात महत्त्वाचं टेक्निकल एज्युकेशन जे कोर्सेस आहे, मग त्यामध्ये BE आणि BTech तसेच बी फार्मसी आणि फार्मडी हे जे कोर्सेस येत असतात, तर या संदर्भात ज्या विद्यार्थ्यांना करिअर करायचं आहे आणि त्याचं जर इन्फॉर्मेशन ब्राउचर तुम्हाला पाहिजेल असेल, तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा अँड्रॉइड जर मोबाईल असेल तर त्याच्यात तुम्ही WPS नावाचं एक सॉफ्टवेअर इन्स्टॉल करून घ्या, त्या साह्याने तुम्ही ज्या PDF फाईल आहेत त्या तुमच्या मोबाईलमध्ये रीड करू शकतात। तर ह्या ज्या इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे हे ते 23 पानाचं जवळपास इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे, त्याच्यामुळे एवढं प्रिंट काढून त्या कागद तेवढी सांभाळत बसण्यापेक्षा मोबाईलमध्ये ती एक PDF फाईल जरी असेल तर त्यात सर्व जी काही सविस्तर माहिती, ती सर्व सविस्तर माहिती तुम्ही 23 पानांची वाचून घ्या, त्यातील सर्व सविस्तर बारकावे जे आहे ते पाहून घ्या आणि ज्या पद्धतीने शेड्यूल दिलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला तुमचं जी काय ॲडमिशन प्रक्रिया आहे त्या पद्धतीने जायची, कारण ॲडमिशन प्रक्रिया फार मोठी असते, जे ज्या काही वेळा दिलेल्या आहेत त्या टायमिंगमध्ये तुम्हाला त्या त्या स्टेप पूर्ण करत पुढं जायचं आहे। हे झालं इंजिनिअरिंग विषयी माहिती। त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना 12वीनंतर ॲग्रिकल्चरमध्ये मग BSc ऑनर्स असेल, BSc ॲग्रिकल्चर, BSc हॉर्टिकल्चर, BSc फॉरेस्ट्री, BSc कम्युनिटी सायन्स, BTech ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग, BTech फूड टेक्नॉलॉजी, BTech बायोटेक्नॉलॉजी, BFSc फिशरी सायन्स, तर याचं जवळपास 23 पानाचं इन्फॉर्मेशन ब्राउचर वेबसाईटवरती अवेलेबल झालेलं आहे। तर ज्या विद्यार्थ्यांना 12वीनंतर ॲग्रिकल्चरकडे जाण्याची इच्छा असेल, मग त्या संदर्भातील एक्झाम कधी असणार आहे, एक्झामचे फॉर्म कधी सुटणार आहे, एक्झामचे फॉर्मची लास्ट डेट किती असणार आहे, फी किती असणार आहे, ऑनलाईन एक्झाम आहे का, त्याचे एक्झाम सेंटर कुठं आहे, एक्झाम कधी होणार आहे, किती पेपर असणार आहे, 11वीचा सिलेबस कोणता, 12वीचा सिलेबस किती चॅप्टर असणार आहे, तर या संदर्भातील सर्व हेल्पलाईन नंबर कोणते आहे, कॉन्टॅक्ट नंबर कोणते आहे, या संदर्भातील वेबसाईट कोणती आहे, या संदर्भातील सर्व जी काही सविस्तर माहिती तुम्हाला जे काही प्रश्न पडणार आहे तर त्याकरिता इन्फॉर्मेशन ब्राउचर तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि तुम्हाला जसं टाईम टेबल त्यामध्ये दिलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही ती जी प्रक्रिया आहे ती पूर्ण पाडायची आहे, वेळोवेळी जे जे सांगितलेलं आहे टाईमामध्ये तुम्हाला ते टाईम ॲक्युरेसी फार महत्त्वाची असणारे, जसं सांगितलं त्याच पद्धतीने त्याच वेळेमध्ये तुम्हाला सर्व ज्या स्टेप्स आहेत त्या पूर्ण करायच्या आहे। आणि सर्वात महत्त्वाचं जे काही वेळेमध्ये वेळेमध्ये सर्व ज्या काही आहे स्टेप्स त्या पूर्ण करा, ॲग्रिकल्चर त्यानंतर इंजिनिअरिंग फार्मसी या सर्व ॲडमिशन प्रक्रिया फार मोठ्या असतात, लेंदी असतात, वेळ फार त्यामध्ये जात असतो असं काही नाही, एका दिवसात कागदपत्र घेऊन यायचे आणि लगेच ॲडमिशन घ्यायचं असं होत नाही, तर त्याकरिता जसं सांगितलेलं आहे त्या पद्धतीने ती प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करत जावं लागणार आहे, एका दिवसात ॲडमिशन प्रक्रिया ही होत नाही, जसं पहिली ते 10वी 11वी 12वीपर्यंत होत असतं तशी ही ॲडमिशन प्रक्रिया नसते, ज्या पद्धतीने तुम्हाला स्टेप्स सांगितलेल्या आहे त्या पद्धतीने त्या स्टेप्स तुम्ही फॉलोअप करत चाला। त्यानंतर पुढचं सर्वात महत्त्वाचं फिशरी सायन्स डेअरी टेक्नॉलॉजी जे आहे त्याचे जे कोर्सेस असणार आहे त्याला मापसू असं म्हटलं जातं, त्याचंही इन्फॉर्मेशन ब्राउचर 20 पानाचं इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे, तेही वेबसाईटवरती अवेलेबल झालेलं आहे। तर ज्या विद्यार्थ्यांना फिशरी सायन्स डेअरी टेक्नॉलॉजीमध्ये करिअर करायचं आहे 12वीनंतर,
त्या संदर्भातील तुम्हाला जर काही परीक्षा कधी असणार आहे, त्याचं हॉल तिकीट कधी भेटणार आहे, ॲडमिट कार्ड कधी भेटणार आहे, परीक्षा केव्हा असणार आहे, ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे, प्रश्न कसे असणार आहे, सिलेबस कसा असणार आहे, 11वी 12वीचा किती सिलेबस आहे, या संदर्भातील सर्व सविस्तर जी माहिती आहे, सेंटर कोणते आहे, एक्झाम सेंटर, तर रिझल्ट कधी भेटू शकतो, ऑनलाईन फॉर्म कधी अवेलेबल होणार आहे, लास्ट डेट किती आहे, तर सर्वांचे जे फॉर्म आहे ते अवेलेबल झालेले आहे, एकच फॉर्म असणार आहे जवळपास, तर तो फॉर्म कधी सुटणार आहे त्याची सर्व सविस्तर माहिती तुम्हाला त्या इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये दिलेली आहे. ती इन्फॉर्मेशन ब्राउचर 20 पानं सांभाळत बसण्यापेक्षा डायरेक्ट एक WPS नावाचं जे अँड्रॉइड ॲप्लिकेशन आहे ते मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा, आणि मोबाईलमध्ये तुमचा अँड्रॉइड मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही सर्व इन्फॉर्मेशन ब्राउचर जे आहे ते सेव्ह करून त्या त्या पद्धतीने जशा तारखा दिलेल्या आहेत त्या तारखांनुसार तुम्ही सर्व जी ॲडमिशन प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. 11वी 12वीसारखी ही ॲडमिशन प्रक्रिया नाही आहे. 1वी ते 10वीपर्यंत जशी ॲडमिशन प्रक्रिया होती, एका दिवसात शाळेत जायचं, कागदपत्र द्यायचे, ॲडमिशन घ्यायचं, पैसे भरायचे, लगेच ॲडमिशन होत नाही. ही ॲडमिशन प्रक्रिया फार लेंदी असते. ज्या पद्धतीने टाईम दिलेला आहे त्या विहित मुदतीमध्ये तुम्हाला सर्व तुमचे जे काही कामं असतील त्या स्टेप्स तुम्हाला पूर्ण करायच्या आहे आणि न चुकता, कारण एखाद्या दिवशी तुम्ही काही जर कारणं तुमचे कारणं कुणी ऐकून घ्यायला तिथे रिकामं राहणार नाही, काही कारणं तिथे चालत नाही. ही जी ॲडमिशन प्रक्रिया एकदा ठरलेली असते त्याच्यात काही बदल होत नसतो. शक्यतो बदल झाला तर तो वेबसाईटवरती तुम्हाला पाहायला भेटेल, पण तुमचे जे काही कारण महिना महिना 2-2 3-3 महिने आधीच मुदत दिलेली आहे त्यामुळे कुठली कारणं न सांगता लवकरात लवकर तुम्हाला जर त्यामध्ये करिअर करायचं असेल, तुमच्या विद्यार्थी तुमचे विद्यार्थी असेल, तुमचे पाल्य असतील, पालक कुणी जे रिलेटिव्ह तुमचे 12वीला असतील, तर त्याकरिता सर्वात महत्त्वाची ही सूचना होती. आता हे सर्व इन्फॉर्मेशन ब्राउचर कोणत्या वेबसाईटवरून डाउनलोड करून घ्यायचे, तर त्याकरिता वेबसाईट आहे सर्वात महत्त्वाची MSTCET2019.mahaonline.gov.in. मी वेबसाईट परत एकदा सांगतो, तुम्ही काळजीपूर्वक लिहून घ्या. सर्व ज्या अपडेट होणार आहे, जे काही बदल येतील ते बदल तुम्हाला वेबसाईटवरती पाहायला भेटतील. वेळोवेळी ज्या काही डिफिकल्टी येतील त्याही डिफिकल्टी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आहे व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्स असतो तिथे वेळोवेळी जर काही बदल जर झाले ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला भेटतील. तसेच कमेंटमध्ये काही ज्या भरपूर कमेंट्स येत असतात सर्व कमेंट्सला रिप्लाय देणं पॉसिबल होत नाही, पण जे काही मेन मेन प्रश्न असतील त्या मेन मेन प्रश्नांचे कमेंट्स जे आहे एका कॉमन जे प्रश्न असतील एका प्रश्नाचं उत्तर एका ठिकाणी दिलं जाईल आणि ते तुम्ही रीड करू शकता. सर्व कमेंट्स तुमची जी काही प्रॉब्लेम असतील जिथे मॅच होत असेल त्याचं तुम्ही आन्सर तिथे तुम्हाला कमेंट्समध्ये पण पाहायला भेटेल. आणि मी वेबसाईट पुन्हा एकदा सांगतो आहे, वेबसाईट लिहिली नसेल तर लिहून घ्या, MSTCET2019.mahaonline.gov.in या वेबसाईटवरती सर्व तुम्हाला माहिती अवेलेबल होईल. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक बटन नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर 7 इन्फो या यूट्यूब चॅनलचे जर सबस्क्राईबर नसाल तर सबस्क्राईब बटन आणि बेल बटन जर क्लिक केलं तरच तुमच्यापर्यंत या पद्धतीने 12वीच्या ज्या काही एंट्रन्स एक्झाम वेगवेगळ्या होणार आहेत त्याच्या सर्व नोटिफिकेशन वेळोवेळीचे जे काही अपडेट आहे त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत हे पोच होईल. आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल, तुम्हाला इतरांसोबत जर शेअर करूशी वाटत असेल तर व्हिडिओच्या खाली शेअर बटन दिलेलं आहे, शेअर बटन क्लिक केल्यानंतर तुम्ही व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपद्वारे ही माहिती इतरांपर्यंत शेअर करू शकता. 7 इन्फो यूट्यूब हा चॅनल फक्त आपण जे काही 12वीतील विद्यार्थ्यांना ज्या काही समस्या येत असतात त्या समस्या सोडवण्यासाठी एक फक्त प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. या माध्यमातून आम्हाला जसा वेळ भेटेल तशी माहिती आम्ही या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत असतो. आणि माहिती आम्हाला सर्व माहिती असतं असंही आमचं काही म्हणणं नाही, तर माहितीचं फक्त देवाणघेवाण हे करण्याचं एक माध्यम आपण तयार केलेलं आहे. जेवढी काही माहिती असेल तेवढी यूट्यूब चॅनलवरतीच्या माध्यमातून अपलोड केली जाईल.